नमस्कार मित्रांनो, रमेश महाजन या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत रवा हेल्दी ढोकळा। त्याची रेसिपी आता बघूया। आपण घेतलाय पाव किलो रवा, बारीक रवा। माझा पण जाड होता, मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलाय, मग हा बारीक झालाय। आता आपण याच्यात टाकूया चवीनुसार मीठ आणि 2 चमचे दही आणि हे मिक्स करून आणि टाकायचं थोडं थोडं। एक ग्लास पाणी पूर्ण टाकून द्यायचं। तर याला अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं। आता हे पातळ दिसतंय ना, घट्ट होऊन जाईल। अर्धा तास ठेवलं ना रवा पूर्ण पाणी सोकून घेईल। त्याला अर्धा तास झाकून ठेवून द्यायचं। मी येथे घेतली एक काकडी, एक मोठा कांदा, एक गाजर साल काढून घेतले, शिमला मिरची, 4 टेंडली कोथिंबीर आणि लाल मिरच्या। आता हे सगळं आपण कापून घेऊया। अद्रक एवढं आणि लसणाच्या 8 पाकळ्या आणि थोडंसं कढीपत्ता हे आपण ग्राइंड करून टाकूया। हे आपलं ग्राइंड झालंय। आता आपण हे उघडूया। अर्धा तास पण झालाय। बघा सगळं पाणी गायब झालं, असे घट्ट झालं ना ते। आता हे सगळं त्याच्यात टाकून द्यायचं। अद्रक लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट। कढीपत्ता वाटल्यावर एक वेगळीच चव येते। मिरची काढता यावी म्हणून मी लाल मिरची घेतली। आता हे सगळं टाकायचं। हा होणार आहे आपला हेल्दी ढोकळा। हे सगळं मिक्स करून घ्यायचं। पाणी लागणार आहे आपल्याला, तर आपण याच्यातच टाकायचं।
थोडीशीच कोथिंबीर, बाकीची कोथिंबीर वरती टाकण्यासाठी ठेवली आहे. इथे एक भांडं घेतलंय, त्याला तेल लावून घेतलंय चांगलं. पाणी उकळत ठेवलंय, आतमध्ये हे ठेवलंय. आपण हे ज्या ठेवले आपण ठेवू. आता यात टाकूया आपण इनो फ्रूट सॉल्ट. अर्धा चमचाच टाकायचे. थोडंसं वरतून पाणी टाकायचं म्हणजे त्याचा फेस येतो. मिक्स करायचं. ते इनो सगळीकडे गेलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. जास्त हलवायचं नाही. आता हे बेटर त्याच्यात टाकून द्यायचं. पसरवून घ्यायचंय. आणि आता याला झाकण ठेवून 15-20 मिनिटं शिजवून घ्यायचे. गॅसची वाफ बाहेर जाते म्हणून वजन काहीतरी ठेवायचं. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. पॅन गरम करायचंय. यात टाकायचं तेल. तेल गरम झालं की कढीपत्ता टाकायचा. आणि मोहरी आणि तीळ. आणि मिरची टाकून द्यायची. मिरची टाकल्यावर थोडं झाकून ठेवायचं. मिरची उडते म्हणून. आपण बघून घेऊया एक वेळा आपण ढोकळा काय म्हणतो. वाव, होतोय. अजून शिजला नाहीये. बरं झाकण ठेवायचं. फोडणीचं झालंय. आता गॅसची फ्लेम बंद करायची. त्याला अर्धवट झाकण ठेवायचं कारण मिरच्या उडतात. बघूया आपली खमण ढोकळा झालाय की नाही. सुरी टाकायची आतमध्ये. अजून थोडस बाकी आहे. पूर्ण क्लीन आली पाहिजे कारण आता बनवूया चटणी. त्याच्यासाठी मिरची, लसूण, थोडेसे शेंगदाणे भाजलेले, मीठ आणि खोबरं. आता हे सगळं करूया एकत्र आणि वाटून घेऊया. हे आता मस्त थंड झालंय. आता आपण साईडने काढून घ्यायचं आधी. आणि मग झाकण असं ठेवायचं. सगळं उलटं मारायचं. वाव, छान झालं ना. आता आपण याच्यावर फोडणी केली होती ती टाकूया आपली.
पसरवून घेऊ. खोबऱ्याचं किस टाकू ते. आपण कट करून घेऊ. आपण तुम्हाला पाहिजे तो आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या. मस्त झालंय. ते पण झालंय. छान दिसतंय गाजरचे तुकडे वगैरे सगळं. चटणी सोबत सर्व करूया. आपली चटणी आपलं रेडी झालं आहे रवा हेल्दी ढोकळा. कारण याच्यात आहे भाज्या सगळं. चटणीसोबत खोबऱ्याची चटणीसोबत आपण खाऊ शकतो. कशाबरोबरही खाऊ शकतो आणि सॉस बरोबर पण खाऊ शकतो. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेलकॉनचं बटन दाबा आणि कमेंटसुद्धा करा आणि आपली स्वतःची काळजी घ्या. आणि रोज सकाळी 5 पाने तुळशीचे आणि रोज संध्याकाळी दूध आणि हळद प्या. स्वस्थ राहा, तंदुरुस्त राहा. मास्क वापरा, सुरक्षित अंतर ठेवा, साबणाने स्वच्छ हात धुवा, सॅनिटायझर वापरा. करोनाला बाय बाय करा.